ओके. तर आपण सुरुवात करण्यापूर्वी श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन करूया. श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन, साष्टांग दंडवत करूया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. श्री नामनिष्ठ प्रभूजी जे मंदिराचे अध्यक्ष आहेत त्यांनाही साष्टांग दंडवत. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या 8व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. आता हा 8वा अध्याय म्हणजे आपण, जसं मी काल म्हटलं की आपण आता भक्ती योगामध्ये शिरलेलो आहोत. की 7वा अध्याय ज्याप्रमाणे आपण बघितला की जिथे भक्तीचा योग, मग जे काही मार्ग दाखवले, अष्टांग योग, कर्मयोग, ध्यान योग, ज्ञान योग, या सगळ्याचे टप्पे आहेत. परंतु भक्ती योगाने लिफ्ट सारखं तुम्ही भगवंतांशी जोडले जाता. आणि म्हणून मग अर्जुनाला पडलेले प्रश्न, अर्जुनाला प्रश्न पडतायत, त्याची उत्तरं मिळून आपल्याला उपदेश मिळतोय. मग अर्जुनाला 7व्या अध्यायामध्ये जे 2 श्लोक आहेत, 7.29 आणि 7.30, याच्यामध्ये जे काही त्याला संभ्रम झालेला आहे आणि ज्या गोष्टी कळलेल्या नाहीये तो त्या भगवंतांना विचारतोय. मग आपण 7व्या अध्यायात अजून काय बघितलं तर कुठल्या 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण जात नाहीत आणि कुठल्या 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण जातात. आणि त्यापैकी सर्वात ज्ञानी व्यक्ती असते ती निश्चितच भगवंतांशी निगडीत राहते. भगवंतांमध्ये त्याची भक्ती शुद्ध भक्ती असते. कारण की कुठल्याही प्रकारे पुन्हा भौतिक जगामध्ये आणि पुन्हा त्या परतण्याची कुठलीही शंका नसते, कुठल्याही प्रकारचं असं मनामध्ये येत नाही. कारण कारण ज्ञानाने परिपूर्ण, आणि म्हणूनच हे ज्ञान घेऊन त्याचं आचरण करणं जे आपण बघितलेलं आहे. मग आता आजच्या अध्यायामध्ये अर्जुन प्रश्न विचारतो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे भगवन, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म काय आहे, हे भौतिक सृष्टी काय आहे आणि देवता कोण आहे, मला कृपया मला हे समजावून सांगा. 8.2. हे मधुसूदन, यज्ञाचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त असलेले मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग असे प्रश्न अर्जुनाला पडले ज्या 2 श्लोकांमध्ये. जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदु कृत्स्नम् अध्यात्म कर्म चाखिलम् साधिभूताधिदैवं माम् आधियज्ञाच ये विदुः प्रयाणकालेऽपि च माम् ते विदुर्युक्त चेतसः. अशा या श्लोकामध्ये अर्जुनाला हे प्रश्न विचार पडलेले आहेत की सकाम कर्म म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, भौतिक सृष्टी म्हणजे काय आहे, अधिदैव काय, अधिभूत काय, अधियज्ञ काय, हे सगळं जाणून घ्यायचा अर्जुन प्रयत्न करतो आहे. आणि मग भगवंतांनी या संज्ञांचा अर्थ सांगितलेला आहे की ब्रह्म म्हणजे जीवात्मा, ब्रह्म म्हणजे आत्मा, जो आत्मा की जो परमात्म्याचा अंश आहे आणि ज्या अविनाशी आहे, जो जीव अविनाशी आहे, असं जीवनाचं जे अस्तित्व आहे ते ब्रह्म आहे. मग अध्यात्म काय आहे तर या जीवाचा नित्य स्वभाव, मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे, शरीराचा नियंत्रण. कर्म जे कर्मी लोक करतात, काम फलदायी क्रियाकलाप, भौतिक शरीराकडे नेणारी क्रिया. अधिभूत ही भौतिक प्रकृती, भौतिक निसर्ग. अधिदैव जे आपल्याला 11व्या अध्यायामध्ये आपण जाणणार आहोत की सर्व देवी देवतांचं ज्यांच्यामध्ये समाविष्ट ज्यांच्यामध्ये होतात, असं विराट रूप सर्व देवी देवतांचा समावेश असलेलं भगवंतांचं विश्वरूप आपण बघू तेव्हा ही आदिदैव संज्ञा आपण जाणून घेणार आहोत. संज्ञा. आणि अधियज्ञ म्हणजे सर्व यज्ञांचा अधिष्ठाता, त्यागाचा आनंद घेणारा. मग ते यज्ञ म्हणजे काय, त्यागरूपी भावनेने केलेली. आणि म्हणूनच हा अधियज्ञ म्हणजे परमात्मा. आणि हा परमात्मा सगळ्यांच्या हृदयामध्ये निवास करतो. आणि मग असं याचं स्मरण करण्यासाठी त्याचा आयुष्यभर स्मरण करावं, की मग फक्त मृत्यूच्या वेळीच स्मरण करायचं आहे म्हणून मग तेव्हा तेवढी स्मरणशक्ती असेल का, तेवढे अवयव सगळे व्यवस्थित असतील का, मग त्याचा जो सराव ठेवला तर आपोआपच भगवंतांचं नामस्मरण आणि सेवा ही आपोआपच केली जाईल निश्चितच. आणि म्हणून मग त्याच्यासाठी आयुष्यभर त्याचा सराव करावा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक मिनिट.
थोडं थोडं ते अर्धवट आलेले, दिसत नाहीये. थोडं एक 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 शब्द आलेला नाहीये. बघते मी, थांबा. हा, काहीतरी नेटवर्क इश्यू असेल तुमचा. नाही, अर्ध एक शब्द. काय नेटवर्क झाले, थांबा. एक ठीक आहे, हरकत नाही. आलं. आलं. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवाच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग या जीवाला ब्रह्म म्हटलेलं आहे. हा जीवाचा मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे. आणि जे काही त्यांच्या देहाच्या निगडीत ज्या काही कारणीभूत असणाऱ्या क्रियाकलाप केले जातात ते सर्व सकाम कर्म. मग बघा, ज्या मांसाहार करतो आहे, डोक्यामध्ये तेच विचार, पुढचा जन्म तो डुकराचाच मिळणार आहे, जो परस्त्रीशी कुठेतरी चुकीच्या पद्धतीने व्यवहार करतो आहे कुत्र्याप्रमाणे, मग त्याला तोच जन्म. आणि म्हणूनच अशा प्रकारे ती व्यक्ती त्या त्या इच्छांद्वारे आपले जन्म ठरवत असते. आणि म्हणूनच मग अशा कारणीभूत असणाऱ्या की त्या उत्पत्तीसाठी, त्या जन्मासाठी कारणीभूत असणाऱ्या सर्व, कारण फळांची अपेक्षा केली जाते, तो त्या बंधनांमध्ये बद्ध होत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे हे देहभूतांच्या निरंतर परिवर्तनीय असणाऱ्या भौतिक प्रकृतीच्या अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणारा परमेश्वराच्या विराट स्वरूपाला आदिदेव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी म्हणजे पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हणतात. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत अर्जुनाला की निरंतर परिवर्तनशील असणारे, मग सतत, ज्या बघा एखादी तो कॅटरपिलर आहे, त्याची पुढे त्या आळीचं रूपांतर कशात होतं, की कारण की ज्याप्रमाणे इच्छा केली जाते की मला त्या फुलपाखराचा जन्म हवाय, आणि त्या प्रकारे भौतिक प्रकृतीला, म्हणूनच या भौतिक परिवर्तनशील की सतत बदल होत असणारा, बदल हा एक प्रकृतीचा एक अविभाज्य घटक आहे. आणि म्हणूनच या बदलाने, की म्हणूनच या प्रकृतीला, या भौतिक प्रकृतीला अधिभूत म्हटलं गेलेलं आहे. चंद्र सूर्यांसारख्या देवी देवतांचा, मग ज्यांच्यामध्ये समावेश आपल्याला 11व्या अध्यायात दिसणार आहे. अनेक शिव ब्रह्मा देव, सूर्य चंद्र ग्रह तारे ब्रह्मांड अगदी चराचर सगळं ज्यांच्यामध्ये दिसत आहे, अशा परमेश्वराच्या विराट रूपाला दैव असं म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने, मग जो जो आत्म्याच्या बाजूला असतो, जो आत्मा हा परमात्म्याचा अंश आहे, असा हा परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो. आणि त्याला यज्ञांचा अधिष्ठाता, अधियज्ञ असं म्हटलं जातं. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यप्रयाति समद्भावं याति नास्त्य संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि जो मृत्यू समयी केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण. यात मुळीच शंका नाही. एक मिनिट हा. हा, आणि म्हणूनच मग मृत्यू समय भगवंत सांगतायत मृत्यूविषयी बोलणं अशुभ नाहीये. कुणाला मृत्यूविषयी भीती वाटते? सगळं बोलणं सोपं आहे, परंतु खरोखर हे जाणून घेणं, मग मृत्यूविषयी जाणलं पाहिजे. ज्या ज्या चित्रामध्ये तुम्ही बघता आहात, भीष्म, पितामह भीष्म ते बाणांच्या शय्येवरती आहेत, अजून देह सोडलेला नाही, अजून त्यांनी शरीर पूर्णपणे आहे, सचेतन आहे अजून. आणि म्हणूनच जोपर्यंत तो जीव आहे, आणि असा हा जीवात्मा कुठेतरी भगवंतांचं नामस्मरण करतो आहे, त्यांनी विष्णू सहस्त्रनाम, मृत्यू समयी देह त्यागताना त्यांनी विष्णू सहस्त्रनामाचं, ज्यांनी भगवंताला प्रत्यक्ष जाणलेलं होतं, असे भीष्म पितामह. आणि म्हणूनच जो मृत्यू समय केवळ माझं स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तो लगेचच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो.
मृत्यू समयी त्यांचं नामस्मरण करणं हे निश्चितच कशा प्रकारे फलदायी, मग त्याच्यापासून जे की मग निश्चितच त्यांच्या स्वभावाला ती व्यक्ती प्राप्त होते, यात हो मुळीच शंका नाही. हो अशा या मृत्यूशय्येवर भीष्म आहेत आणि हो ते हो विष्णू सहस्रनामाचा उच्चार करत असतात प्रत्यक्ष भगवंतांसमोर. असं हे जे मृत्यूविषयी जाणणं, मग का मृत्यूविषयी लोक घाबरतात किंवा मृत्यू खूप कठीण आहे हो, ही गोष्ट सांगताना पण कठीण आहे आणि खूप, कारण कुठेतरी मरणाची भीती, स्वतःच्या मरणाची भीती माणसाला अक्षरशः खात असते कधी कधी. परंतु मग अशा वेळेला प्रभुपाद म्हणतायत की, प्रभुपादांनी तात्पर्यातही लिहिलंय की भगवंत म्हणतात हे मृत्यूविषयी जाणलं पाहिजे, मृत्यूविषयी प्लॅन केला पाहिजे की कशा प्रकारे मग पुन्हा उठून या जन्म मृत्यू जरा व्याधीमध्ये नसेल यायचं, तर कशा प्रकारे त्या कर्मबंधनांमध्ये बद्ध व्हायचं नाहीये, त्या फळांची अपेक्षा करायची नाही. आणि म्हणून मग असा प्रश्न जेव्हा युधिष्ठिर महाराजांना विचारला, त्यांनी काय उत्तर दिलंय बघा. अहन्यहनि भूतानि गच्छन्ति यमालां शेषः स्थिरत्वमिच्छन्ति किमाश्चर्यमतः परम्. हरे कृष्ण माताजी. इथं दिसत आलेलं नाहीये स्लाइड. नाही आली अजून? नाही तुमच्या इथे इंटरनेटचा इश्यू दिसतोय म्हणजे आज नाही परत. नाही पांडवांचा फोटो आहे. हा तेच, पण तुमच्याकडे राईटअप येत नाहीये ना. हा ठीक आहे, हरकत नाही, मी वाचते. अजून कोण आहे आपल्याकडे? मला जरा घशाला ताण कमी पडेल असं बघते. लिनन माताजी वाचणार? लिनन माताजी आले आहेत. हे काय एक का नाहीये पण? हरे कृष्ण लिनन हरे माताजी. हरे कृष्ण माताजी. हा, वाचू शकाल? थोडस हो मला हो हो सपोर्ट मिळेल. ओके, मी चालेल तुम्हाला, नक्की कारण माताजींचं मधून कधून दिसत नाहीये, त्यांना चालेल येत नाहीये त्यांचं. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करीत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे एक चूक आहे, ती बरोबर करायची. स्वतःला अमर समजतो. हा बरोबर. हो हा, मी विसरले. कारण काल नाही नाही, ठीक आहे, माताजींनी सांगितलं होतं. नाही ठीक आहे. हो हा, माताजी. येस. मागच्या वेळी सांगितलं होतं माऊली ते हो दुरुस्त हो करायला. हो हो. तर हो ते ऍक्च्युली एडिट अजून मोड मध्ये ते गेलं नाहीये, त्याच्यामुळे ते ऍक्सेप्ट करत नाहीये. म्हणून आपण वाचताना थोडी काळजी घेऊया. ती पुन्हा स्लाइड बनवायला लागणार आहे मला, कारण ते एडिट मोड मध्ये ते ऍक्सेप्ट नाही करत आहे चेंज. तर एनिवे परत बरोबर. ट्राय करून बघेन. तर अशा प्रकारे युधिष्ठिर महाराज मग यक्षाने विचारलेला प्रश्न, पांडव तलावाच्या इथे जातात आणि काही विष असलेलं प्राशन करतात पाणी, आणि ते आपल्या नाही तिथे नाही माऊली, मूर्छित तो तलाव यक्षाचा असतो आणि हो, पण यक्षाची इच्छा नसताना त्याला न विचारता ते हे पाणी चार पितात ना बालकं पाणी तिथलं. पितात. हा, म्हणून ते पाणी विषारी नसतं, पाणी चांगलंच असतं. पण यक्ष सांगतो की तुम्ही पाणी पिऊ नका, तर हे चारही पांडव म्हणतात की आपल्याला कोण काय करणार आहे, आपण बोलवा, म्हणून ते त्याच्या इच्छेविरुद्ध पाणी पितात. नाही, मग म्हणून ते काही मरतात. याच्यामध्ये त्याचा संदर्भ वेगळा आहे. परंतु काहीच्या गोष्टी नाही, परंतु काही गोष्टींमध्ये युधिष्ठिराची वेळ आहे कधी येते? की विषयुक्त पाणी युधिष्ठिराची वेळ प्यायलं येते जातं. तेव्हा तो परमिशन घेतो की मी पिऊ का, तर तो सांगतो की नाही, आधी माझ्या प्रश्नांची उत्तरं दे आणि मग पी. आणि मग युधिष्ठिर प्रश्नांची उत्तर दिल्यानंतर तो विचारतो की तुझ्या 4 भावंडापैकी कुणाला नाही, ते जिवंत सगळं करू? ठीक आहे, ते सगळं ठीक आहे. मी ही गोष्ट पुन्हा रेफर करून पाठवीन तुम्हाला, कारण काही कथांमध्ये मी बघितलंय की तिथे विषयुक्त प्राशन केलं जातं पाणी, आणि म्हणून मग ते मूर्छित होऊन पडतात तिथे आणि त्यांचे प्राण मग यक्ष घेऊन जाणार असतो. हे परंतु भागवतात मग तेव्हा सुद्धा आणि महाभारतात सुद्धा ते हा, तळं मग मी यक्षाचं. एकदा पडताळीन आणि नक्की. ठीक आहे हा माताजी, धन्यवाद. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग निश्चितच आपण की मग त्या पाण्याला प्यायल्यानंतर तर तेव्हा यक्ष त्यांचे प्राण घेऊन जात असतात. तेव्हा युधिष्ठिर महाराज त्यांना म्हणतात की तुम्ही यांचे, माझ्या भावंडांचे प्राण घेऊन जाऊ नका. मग तो म्हणतो की मी तुला काही प्रश्न विचारतो, त्याची उत्तर दे. आणि म्हणून त्याला यक्ष प्रश्न म्हटलेला आहे. मग सगळ्यात जगात अद्भुत गोष्ट अशी कुठली, मग त्याचं उत्तर देताना युधिष्ठिर महाराज सांगतायत, अहन्यहनि भूतानि गच्छन्ति यमालां शेषः स्थिरत्वमिच्छन्ति किमाश्चर्यमतः परम. की हजारो शेकडो जीव, आपण म्हणतो की अक्षरशः प्रत्येक मिनिटाला कितीतरी लाखो लोक मृत्यू सामोरे जात आहेत आणि मृत्यू पावतायत, परंतु तरीही हा जीव स्वतःला कुठेतरी 10 लाख वर्ष जगू, अमर जगू अशा प्रकारे वावरतोय.
कारण हा मूर्ख प्राणी जाणत नाहीये की मृत्यूची तयारी करत नाहीये, मृत्यूविषयी जाणून घेत नाहीये, आणि म्हणूनच ही सगळ्यात जगातली अद्भुत अशी गोष्ट आहे. ठीक आहे माताजी, हरे कृष्णा. मी हे हरे नक्की करीन, कारण हा त्याच्यामध्ये 2-3 याच्यामध्ये उल्लेख वेगळे आहेत, तरी पण आपण एकदा पडताळून कारण भागवतामधली कथा ही मूळ असेल. महाभारतामध्ये आणि भागवतामध्ये दोन्हीमध्ये हाच उल्लेख आहे. ठीक आहे, काही याच्यामध्ये कधी कधी थोडं तफावत असते, आपण बघूया. तर म्हणून मग ठीक आहे. तर मुख्य काय की यक्ष प्रश्न, मग या प्रश्नाचं हा. उत्तर असं दिलेलं आहे. आणि म्हणूनच मूर्ख प्राणी असं समजतात, स्वतःला अमर समजतात कुठेतरी, आणि ते अमरत्व समजून ते स्वतःला कित्येक लाखो वर्ष जगणारे अशा अनुभूतीमध्ये, अशा ह्याच्यामध्ये वावरत असतात, आणि ते मृत्यूविषयी बोलत नाहीत. ही सगळ्यात जगातली अद्भुत अशी गोष्ट आहे, असं युधिष्ठिर. एक मिनिट हा, स्क्रीन शेअरिंग का गेलं? वेगळंच यायला लागले. नाही, एक मिनिट. पॉवर पॉइंट अक्षरब्रह्म. हा. आणि म्हणून मृत्यूविषयी जाणणं, मग आता म्हणून आलं. जी लोक मृत्यूला घाबरतायत, तर का घाबरतात ही मृत्यूला? कारण त्यांना माहिती नाहीये मृत्यू नंतर काय, की मृत्यूची तयारी केली जात नाही. कारण मृत्यू समयी भगवंतांचं नामस्मरण केलं तर भगवंतांच्या धामाला प्राप्त होतो आपण. आणि म्हणूनच अशा प्रकारे की ज्यांना ज्याविषयी कुठेतरी भीती मनामध्ये असते, काय ही भीती मनामध्ये असते? कारण पुढे काय या गोष्टीचं काहीच माहिती नसतं, आणि म्हणूनच मग अशा व्यक्ती मृत्यूची तयारी करत नाही. अशुभ तर नक्कीच नाहीये मृत्यूविषयी बोलणं, आणि म्हणूनच मग स्वतःला कुठेतरी अमर समजण्याच्या भावनेमध्ये ती व्यक्ती त्याविषयी बोलणं, जाणणं सुद्धा, कारण कुठेतरी मनामध्ये खूप एक अंत, शेवट सगळ्याचा असं कुठेतरी मनामध्ये असतं, आणि म्हणूनच मग त्याविषयी बोललं जात नाही. निश्चित ही खूप कठीण गोष्ट आहे आपल्या या भौतिक जगामध्ये, आणि कोणी आप्त आपलं किंवा जरी वृद्ध असलं तरी पण शेवटी ती व्यक्ती आपली असते, आणि हे सगळ्या गोष्टींना मान्य करणं, मग ह्या गोष्टी जेव्हा आपण जाणायचा प्रयत्न करतो आहोत, तेव्हा निश्चितच कुठेतरी मनातले काही विचार क्लिअर होतात. आणि म्हणून मग भगवंत म्हणतात की ती तयारी म्हणजे काय, काय तयारी करायची आहे, जी सर्वात जगातली अद्भुत गोष्ट आहे. मग अशी एक भरत महाराजांची कथा याच्यामध्ये सांगितली की मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण, मग ज्या भावाचं मृत्यू समयी स्मरण केलं जातं त्या भावाला तुम्ही प्राप्त होता. यम यम वापि स्मरन् भावं त्यजत तन्ते कलेवरम तम तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. हरे कृष्ण. दिसतंय तुम्हाला? जेव्हा दिसतंय वाचा, नाही तर लिनल माताची पण आहे. दिसायला आता. हे कोणते आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावांचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून अशी एक पुराणामध्ये कथा आहे की मग ज्या ज्या मृत्यू समयी बघा की एक उंदीर असतो, मग ज्या ज्या वाक्याला अनुसरून इथे दिलेलं आहे की अमर समजतो आहे आणि मृत्यूची तयारी करत नाही, उंदीराने ब्राह्मणाच्या घरामध्ये हैदोस घातलेला असतो. त्या उंदराला कुठेतरी त्याचं काहीतरी हे करण्यासाठी, बंदोबस्त करण्यासाठी तो ब्राह्मण एक मांजर पाळतो. तर तुम्हाला माहितीये मांजर म्हणजे काय करणार? उंदीर त्याचं भक्ष्य. उंदराला कळतं की घरामध्ये मांजर आलेली आहे, आपल्या बिळात जाऊन लपतो, परंतु बिळाच्या बाहेर कधी ना कधी यायचंय, आणि मग यायचं आहे तर स्वतःला डोळे मिटून येतो की समोर मृत्यू आहे त्याच्या, शेवटी मांजर समोर आहे, पण मग डोळे मिटल्याचा अभाव होतो की मग स्वतःला त्याची कल्पनाही नसते. अशा प्रकारे मग त्या गोष्टीला घेतलं जातं, आणि म्हणूनच मग तयारी केली जात नाही, बोललं जात नाही त्याविषयी. अशी ही छोटीशी गोष्ट, त्याच्यातनं कुठेतरी मतितार्थ हा मिळतो की ज्या मृत्यू समयी मग डोळे मिटल्यानंतर सगळं संपणार नाहीये, जो मृत्यू आहे तो आहे तिथे, आणि म्हणूनच मग त्याप्रमाणे तू त्याला ऍक्सेप्ट करणं आणि कशा प्रकारे त्याची तयारी करणं हे महत्वाचं आहे. मग अशा मृत्यू समयी ज्या भावाचं स्मरण केलं जातं तोच भाव, त्याच जन्म माणसाला मिळतो. अशी ही भरत महाराजांची कथा आहे, जे भाव भक्तीच्या टप्प्यापर्यंत गेले. तसं मी म्हटलं की ती श्रद्धा
साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, निष्ठा, रुची, भगवंतांविषयी आसक्ती, प्रेम, भावभक्ती आणि प्रेमभक्ती अशी ही जी 8व्या नंबरची भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत हे भरत महाराज गेलेले असतात. आणि तितकी त्यांनी भगवंतांची सेवा पूर्ण आणि यज्ञ याग जे काही करत असतात ते भगवंतांसाठी करत असतात. अशा या भरत महाराजांना एक हरिण सापडतं. त्याची ही कथा म्हणजे भरत महाराज एका झाडीच्या मागे बघत असतात की ज्या हरिण एक प्रेग्नंट असते, परंतु तिच्या मागे ते पशु लागलेला असतो आणि वाघ लागलेला असतो आणि तिला कसंही करून तो भक्ष्य बनवणार असतो. परंतु तिच्या पोटचं बाळ तिला ती तिथे व्यायते आणि ती त्या झुडपामध्ये जन्म देते त्या हरणाच्या पाडसाला आणि मग ती पुन्हा बाहेर पडते तेव्हा ती त्या वाघाचं भक्ष्य बनते. परंतु हे झुडपामध्ये हे तिचं पिल्लू कोकरू असतं ते मात्र तसंच राहतं आणि तसंच असतं आणि ते सगळं भरत महाराज बघत असतात आणि भरत महाराज मग जातात आणि त्या हरणाच्या पिल्लाला घेऊन येतात आणि मग त्या हरणाच्या पिल्लामध्ये इतका त्यांचा जीव गुंततो की त्यांचं जीवनच हरिणमय होऊन जातं. मग जे काही ते भक्ती भावमय टप्प्यापर्यंत गेलेले असतात ते यज्ञ याग भगवंतांना केली जाणारी आहुती दिल्या जाणाऱ्या सगळ्याचा त्यांना विसर पडतो आणि फक्त हरिण एके हरिण अशा प्रकारे त्यांचं आयुष्य बनतं की हरणाने काय खाल्लंय, काय प्यायलंय, मग इतका उशीर का झाला, त्याला काय होतंय, या सगळ्या गोष्टींमध्ये तो इतका रमतो की त्याचं लक्षच नाही जात आणि तो सगळ्या गोष्टींना खंड पडतो त्याच्याकडून इतर. आणि अशा प्रकारे हरिण मग मग ते हरिण आहे हो, तो प्राणी आहे. थोडासा मोठा झाल्यानंतर जंगलात निघून जातो. परंतु इथे भरत महाराज तडफडत असतात की मग जेव्हा त्यांचा जीर्ण देह ते टाकतात तेव्हा बघा की मग त्यांना त्यांच्या मनामध्ये ते हरिणच कुठे गेलं असेल हरिण आणि काय करताय हेच त्यांच्या मनामध्ये असतं आणि म्हणूनच जेव्हा हा देह त्यागला जातो तेव्हा तो आत्मा हा आत्मा हरिणाच्या शरीरामध्ये जातो आणि त्यांना पुन्हा हरिणीचं शरीर मिळतं. आता या हरणाचं शरीर मिळाल्यानंतर जे भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत गेले होते, जरी त्यांनी त्या मृत्यूसमयी ते स्मरण केलं तरी त्यामुळे त्यांना तो जन्म लाभलेला आहे. परंतु कुठेतरी भावभक्ती मग भगवंत योगक्षेमं वाम्यम त्या भक्तीचं निश्चित रक्षण करतायत आणि म्हणून ते हरणाच्या जन्मात असूनही त्यांना कुठेतरी त्या पुण्यकर्माची आणि त्या चांगल्या गोष्टींची आठवण होऊन त्यांनी गवताची पानं खाल्ली आणि हिरवी पानं खाऊन त्यांनी अशा प्रकारे आपलं जे काही आहे ते नियमांचं पालन केलं आणि त्यानंतर मग त्यांना पुन्हा जड भारत मग तो जन्म मिळालेला आहे पृथ्वीवर ज्याच्यावरून त्यांनी पुढे जाऊन पुण्यकर्म करून मग त्यांना मोक्ष मिळालेला आहे. असे हे भरत महाराज की मृत्यूविषयी ज्या भावाचं स्मरण केलं जातं त्याच भावाचा जन्म आणि तोच जन्म मनुष्याला मिळतो. मग हे जे नामस्मरण केलं जातं हे फक्त मृत्यू समय का? तर यासाठी आयुष्यभर सराव करायला लागतो. ज्या प्रल्हाद महाराजांचं किती सुंदर त्या नामस्मरणामध्ये दंग झालेले आहेत की जे आपल्या वडिलांनी ज्या शाळेमध्ये घातलेलं असतं त्या सर्व शाळेतल्या मुलांना त्या उपहाराच्या ब्रेकमध्ये जेव्हा काही लंच खायचं असतं, जेवण जेवायचं असतं त्याच्या ब्रेकमध्ये ते सर्वांना अशा प्रकारे तल्लीन करतात बघा आणि सर्वांना या सगळ्याचं ज्ञान देत असतात. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्य च मय्यर्पितमनो बुद्धिर्मामे वैश्यस्य संशयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. लीनल माताजी वाचायचंय तुम्हाला? हरे कृष्ण लीनल माताजी. हरे कृष्ण. नाही चालेल, माताजींना नाही दिसलं तेव्हा वाचेल मी. चालेल. हा बरं ठीक चालेल. हरे कृष्ण. म्हणून अर्जुना, तू सदैव माझा कृष्ण रूपाचा विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती कराल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग सदैव तू माझा विचार कृष्णाच्या रूपात विचार कर. मग भगवंत म्हणत नाही तो की मंदिरामध्ये जाऊन फक्त एक मिनिट नामस्मरण करायचंय फक्त किंवा मग कशा प्रकारे तर भगवंतांचं नामस्मरण हे अहोरात्र भगवंतांना स्मरलं पाहिजे. आतून मनापासून या गोष्टी पाहिजेत आणि म्हणूनच तू सदैव मन्मना भव मद्भक्तो मद्याजिह्वा नमस्कुरु. तुझं मन आणि बुद्धी हे माझ्यावरती केंद्रित कर. आणि अर्जुनाला भगवंत सांगतायत की सदैव मग तू फक्त
थोड्या वेळासाठी नाही तर आयुष्यभर जेव्हा या गोष्टीचा सराव करशील तेव्हा मृत्यू समयी सुद्धा तू माझंच नामस्मरण करू शकशील. मला समर्पित केलेलं तुमचं कार्य आणि मन, बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने जे काही कार्य समर्पित करताय, मग युद्ध करण्यासाठी भगवंत म्हणतायत ते युद्ध माझ्यासाठी कर, मला अर्पण कर. त्याप्रमाणेच तुझं मन, बुद्धी हे माझ्यावर केंद्रित कर, म्हणजे निसंशयपणे तू माझी प्राप्ती करशील. आणि मग त्याला निश्चितच वैकुंठाला स्थान मिळतं. अभ्यास योग युक्तेन चेतसना ज्ञान गामिना. हरे कृष्ण. मी आधीच नाही ना. परमपुरुषम दिव्यम याती पार्थानुचिंत्यन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो परमपुरुष भगवंताचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित असतो. तो हे पार्थ अर्जुना, तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्याचं मन अविचलित असतं, कुठल्याही प्रकारची चंचलता मनामध्ये, मग या मनाला आपण जाणलं 6व्या अध्यायामध्ये की या मनाला वाऱ्याला धरू शकू तरी या मनाला धरू शकणार नाही, परंतु जी दृढ भावना असते, मग अनंत अभ्यासाने ज्ञानाने निश्चितच या गोष्टी जमू शकतात. आणि जो या भगवंतांचं, मग ज्यांनी समाधीस्थ अवस्था, जी ज्या भक्तीच्या मार्गातून ज्या भक्ताने भगवंतांचं स्मरण करून जो ध्यान लावतो आणि त्याचे मन सतत माझ्या स्मरणामध्ये गुंतलेले असते, मार्गापासून तो अविचलित असतो, दृढ असतो, कुठेतरी ती निष्ठा दृढ असते, तो हे पार्था माझ्यापर्यंत नक्कीच पोहोचतो. अशी ही अजामिलाची कथा आपल्याला ऐकायची आहे की मग त्यांचं काय झालं, मृत्यू समयी कुठली गोष्ट घडली की ज्याच्यामुळे अजामिलाला कुठला जन्म आला. असा एक अजामिला नावाचा ब्राह्मण गावामध्ये राहत असतो. खूप अभ्यास झालेला असतो, अनेक वेद शास्त्रांचा अभ्यास केलेला असतो आणि त्यांचं हे प्रख्यात असं ब्राह्मण कुटुंब असतं. लग्न झालेलं असतं, आई वडील घरी असतात आणि या सगळ्या बरोबर अजामिला आपलं आपलं कर्म करत असतो, आपलं पौरोहित्य, आपलं जे काही कर्म आहे ते सगळी पार पाडत असतो. तर एक दिवस त्याला काही जंगलातून जाऊन काही त्याची कामं करायची असतात, काही गोष्टी पूर्ण करून तो परतत असतो आणि तो वाट जंगलाची असते. तर वाटेतनं येताना तो एक दृश्य बघतो. एक स्त्री एका पुरुषाला आलिंगन देत असते आणि ती मिठीमध्ये असते त्या पुरुषाच्या. आणि हे दृश्य बघून अजामिलाचं मन तिथून हटतच नाही आणि ती ती दृश्य बघण्यासाठी कुठेतरी ती मन वासना बघा की मग तेवढ्या एका सेकंदासाठी मनात अनेक मंत्र म्हणू लागतो, अनेक प्रयत्न करू लागतो, तरीही त्या वासना जात नाही, तरीही ती इच्छा जात नाही. घरी जाऊन सुद्धा त्याच्या मनामध्ये तीच भावना असते आणि त्या स्त्रीला आपण कसं मिळवू शकू या सगळ्या भावनेमध्ये तो अत्यंत त्याच एका लूपमध्ये, त्याच एका भावनेमध्ये स्वतःला गुंतवून ठेवतो. आणि त्याच्यामुळे तो काय करतो, तर ती जी वेश्या असते त्या वेश्येच्या घरी गमन करतो आणि तिच्या बरोबर नंतर ती आपलं घरदार सोडतो, आई वडिलांना सोडतो, आपल्या पत्नीला सोडतो, इतका अविचार आणि अव्यवहार करतो, चुकीचा व्यवहार. आणि अशा प्रकारे मग त्या वेश्येकडे जाऊन राहतो. त्या वेश्येपासून त्याला बरीच मुलं होतात आणि सगळ्यात धाकटा मुलगा असतो, त्याचं नाव त्याला जवळजवळ 80व्या वर्षी का काही असं दिलेलं आहे, कारण त्या वेश्येशी लग्न केलेलं असतं त्यांनी. आणि मग इतक्या इतक्या खालच्या पातीच्या खालच्या जातीच्या सगळ्या इतक्या चुकीच्या गोष्टी तो करतो, कुठेतरी चोरी करणं, कुणाला हत्या करणं, या सगळ्या गोष्टींना, कारण जसा साधू संघ चांगला तसंच हे आपण म्हणतो जे असोसिएशन जर चुकीचं असेल तर त्याचप्रमाणे त्या गोष्टी केल्या जातात. इतका तो रसातळाला आणि इतका तो घसरतो त्या गोष्टीतून, अधःपतनाला जातो. आणि मग त्या वेश्येशी लग्न करून तो जो मुलगा असतो, शेवटचा मुलगा त्यांचा, त्याचं नाव नारायण असतं. आणि मग तो अंथरुणाला खेळतो अजामिला आपल्या वयाच्या मानाने आणि तो देह जीर्ण त्यागणार असतो. अशा वेळेला तेव्हा त्याला त्याच्या मनामध्ये असंख्य असे विचार येत असताना आणि मनामध्ये अशी भीती निर्माण होत असतानाच तो जेव्हा आपल्याला न्यायला येत आहेत काही हे की आपला आता आपण प्राण त्यागणार आहोत, तेव्हा त्याच्या मनामध्ये, म्हणून तो खूप घाबरून आणि नारायण एवढाच उच्चार त्याच्याकडून येतो आणि तो त्याचं शरीर मरतो, जीर्ण देह टाकतो. आणि मग अशा वेळेला तिथे यमदूतही आलेले आहेत आणि तिकडून विष्णुदूतही येतात.
यमदूत कारण त्यांनी इतकी पापं केलेली असतात की ते यमदूतच त्याला घेऊन जायला आलेले असतात, पण जेव्हा त्याच्या तोंडून नारायण हा उच्चार केला जातो, तो बोलवतोय आपल्या मुलाला, परंतु भगवंतांच्या नामाचा उच्चार केला जातो आणि मग त्याला तिथे त्या दोघही विष्णुदूत आणि यमदूतामध्ये बोलणं चालणं होतं, बोलाचाली होऊन त्याला स्वर्गही मिळू शकत नाही आणि त्याला नरकही देऊ शकत नाही. तर अशा अजामिलाला मग पुन्हा पृथ्वीवरती मृत्यूलोकामध्ये जन्म दिला जातो आणि मग तो मृत्यूलोकामध्ये पुन्हा अजामिला झाल्यानंतर ऋषिकेश आणि अशी तीर्थ क्षेत्रांना वाटचाल करतो, आपलं पुण्यकर्म आधीचं राहिलेलं सगळं पूर्ण करतो आणि मग त्याला पुढच्या जन्मी मोक्ष प्राप्ती झालेली आहे. असा हा अजामिलाची कथा सांगण्याचा उद्देश की ज्या मृत्यू समय त्यांनी भगवंतांचं नामस्मरण, मग ते जरी जसं त्या उंदराची गोष्ट सांगितली की ती वातीचं, मग ते उंदीर आहे, त्याचा इंटेलिजन्स, त्याची बुद्धिमत्ता तेवढीच असते, पण इथे अजामिलाने आपल्या मुलाचं नाव नारायण ठेवल्यामुळे नारायण उच्चार झाल्यानंतर त्याला त्या गोष्टीची प्रचिती येते आणि म्हणूनच त्याला पृथ्वीवरती जन्म प्राप्त होतो. आणि मग त्याला जेव्हा सगळं आपल्या पुण्यकर्मांना पूर्ण केल्यानंतर त्याला वैकुंठ वासाला जाता येतं. वैकुंठ यानाला विष्णुदूत येऊन घेऊन जातात. असे हे भगवंत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हाच फरक आपला जो आपण भौतिक आणि आध्यात्मिक जगामध्ये बघितला की जे सर्वज्ञ, मग जे परमपुरुष जे आपण चित्रामध्ये बघतोय, इतकं सुंदर श्याम सुंदर मोहक रूप की ऐश्वर्याने परिपूर्ण, मग 6 ज्या ऐश्वर्यांनी ते परिपूर्ण आहेत, सामर्थ्य, ज्ञान, त्यागाची भावना, सौंदर्य, श्रीमंती, प्रसिद्धी, या सगळ्या गोष्टी मिळून अत्यंत परिपूर्ण असं जे पूर्ण विदस्य, किंवा काही राहिलं तरी ते पूर्ण आहे त्यांचं व्यक्तिमत्व. आणि असे हे परमपुरुष, पुरुषोत्तम भगवान, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टींचे पालन करतात. जसं आपण कालच्या अध्यायात बघितलं की त्या मण्यांवर दोरा नसला तर ते विखळून पडतील, असे हे आश्रय देणारे भगवंत आहेत. सर्व गोष्टींचे पालन करता, भौतिक कल्पनांच्या अतीत जाणारे व भौतिक प्रकृतीच्याही अतीत. मग त्या भौतिक आणि आध्यात्मिक प्रकृतीचा जरी त्यांनी निर्मिती केलेली असली तरी त्याच्यावर त्यांचा कुठलाही प्रभाव नाही. अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये त्यांनी ध्यान केलं पाहिजे. ज्या मनुष्याने, जीवात्म्याने अशा प्रकारे ध्यान केलं पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत आणि भौतिक प्रकृतीच्या पलीकडे, अर्थात म्हणजे त्या पराशक्तीच्या पलीकडे अशा या भगवंतांचं बघा, योग मिश्र भक्ती म्हटली जाते की ध्यान आणि अभ्यासाने, की मग प्रत्यक्ष ब्रह्मांनी सुद्धा भगवंतांची स्तुती केलेली आहे. ज्या वेळेला त्यांना जबाबदारी दिली गेलेली होती सृष्टी निर्मितीची, तेव्हा त्यांनी महाविष्णूच्या तत्वावरती भगवंतांची प्रार्थना केलेली आहे, भगवंतांचं ध्यान केलेलं आहे. ज्यांना शिवांविषयी सुद्धा आपण जाणतो की ज्यांनी भागवताची स्तुती, की ज्या कथेमध्ये आपण आधीच्या का नंतर येणार आहे, चित्रकेतू महाराजांचं एक कथा आहे, ज्याच्यामध्ये प्रत्यक्ष शिव सगळ्यांना विष्णू स्तुती, भगवंतांची स्तुती कथन करतायत. सतीमाता मांडीवर बसली, पण त्याच ठिकाणी असंख्य साधू पुरुष, मग त्याच्यामध्ये व्यासदेव आहेत, नारद मुनी आहेत. अशा या ठिकाणी की जिथे प्रत्यक्ष देवी देवता सुद्धा भगवंतांची स्तुती करता आहेत, अशा भगवंतांना, अशा परम पुरुषांना जाणलं पाहिजे. पुरुषोत्तम भगवान जे विष्णूचं तत्व आहे. आणि नाही तर मग कशा प्रकारे जन्म मृत्यू जरा व्याधीच्या या दुःखालयमध्ये अडकून पडायला लागेल. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला प्राप्त झाल्यानंतर महान महात्मे जे भक्तीमध्ये योगी आहे ते कधीही तात्पुरत्या जगात परत येत नाही, जे दुःखाने भरलेले आहे, कारण त्यांना सर्वोच्च पूर्तता म्हणजे परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ज्यांनी मन आणि बुद्धी माझ्यावरती स्थिर केलेली आहेत, असे जे दुर्मिळ महात्मा, जसं कालच्या अध्यायात
की अनेक लोक मॅरेथॉन धावतात, परंतु एकमेव ज्यांनी हे तत्व जाणलेलं आहे, असे दुर्लभ आत्मी जे भक्तीमध्ये योगी आहेत. मग एखादा विद्वान पुरुष काय म्हणेल की तो योग करतो आहे, म्हणजे तो कुठेतरी भक्तीमध्ये, कृष्ण भावनेमध्ये आहे. आणि म्हणून तो योग, तो संन्यासी, जेव्हा त्यांनी मनाचा संन्यास घेतलेला आहे, अशा प्रकारचे भक्तीमध्ये योगी आहेत की ते कधीही या तात्पुरत्या जगात, मग ज्यांनी हे परम तत्व जाणलंय, ते पुन्हा या भौतिक जगामध्ये परतून येणार नाही. जे दुःखाने, बघा, जे दुःखालयम शाश्वतम, पुन्हा फिरून तो मनुष्य तिथेच येतोय. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे त्या दुःखालयम, जन्म मृत्यू जरा व्याधीचं हे असं आलय आहे, जसं वस्त्रालय, असं दुग्धालय असतं, तसं हे दुःखालयम केलेलं आहे. कारण या सगळ्यातून आपल्याला जात असतो. कारण त्यांना हे महान आत्मे म्हणूनच भगवंतांना प्राप्त केल्यानंतर त्यांनाच सर्वोच्च पूर्णता, आणि अशाच दुर्लभ आत्म्यांना मग सर्वोच्च पूर्णता प्राप्त झाली, ज्यांना भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती झाली आहे, परमसिद्धी प्राप्त झाली आहे. असे हे जीव बघा, मग कशा प्रकारे त्यांना मरणानंतर काय होतं, कुठल्या लोकामध्ये जन्म मिळतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक जगातील सर्वोच्च ग्रहापासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणी आहे, जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जसं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं, तू जर जिंकलास तर तुला पृथ्वीवरती राज्य करता येईल, तू जर हारलास आणि तुला जर ठार मारलं गेलं तर तुला स्वर्गलोक मिळेल. आणि म्हणूनच भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहांपासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणी आहेत. कारण जिथे वारंवार, मग स्वर्गामध्ये सुद्धा आपण बघितलेलं आहे की ती दैत्य आणि देव दानवांचं युद्ध आहे. म्हणजे तिथेही कुठेतरी जेव्हा स्वर्ग सुख मिळेल, परंतु पुण्य जेव्हा क्षीण होईल, पुण्य संपेल, तेव्हा पुन्हा मृत्यू लोकातच यायचंय. नरक यातना तर किती भयंकर आहेत. आणि पृथ्वीवरती तर दुःखालयम आहे, जन्म मृत्यू जरा व्याधी. आणि म्हणूनच हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो, जो गोलोकधाम वैकुंठामध्ये पोहोचतो, तो मात्र पुन्हा या जगतामध्ये प्रवेश घेत नाही, जन्म घेत नाही. हे ज्याने जाणलेलं आहे, मग ह्या तिन्ही, स्वर्ग असो, पृथ्वी असो, नरक यातना तर किती भयंकर, अशा सगळ्याचा उल्लेख केला गेलेला आहे. हे आपण आधीच्या याच्यामध्ये जाणलेलं आहे की पुन्हा पुन्हा दिवस आणि रात्र कशी, की ब्रह्मदेवाचं त्या वैदिक मॅथ्सचं आपण जाणलं की एक कल्प असतं, 27 युग, म्हणजे 28व्या युगामध्ये मग ब्रह्मदेवाचं जीवन किती वर्षाचं आहे, आणि मग ते किती कल्प, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, या सगळ्याची मिळून इंटू 10 असं ते तितकं त्याचं गणित आहे. म्हणून मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा एक दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युग एकत्र केली जातात, आणि त्यांच्या रात्रीचा कालावधी म्हणून ते जे पुढे जाऊन गोष्ट आहे ब्रह्मदेवाची, की 1 मिनिटासाठी ते जातात तिथे, पृथ्वीवर 1 वर्ष उलटून गेलेलं असतं. असा हा ब्रह्मदेवांचा कालावधी आहे. जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रकट होतो, तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते, आणि ब्रह्माच्या रात्रीच्या आगमनाने ते सर्व नष्ट होतात. इतका कालावधी आहे बघा. पुन्हा पुन्हा तो दिवस येतो, हा प्राणी यजमान सक्रिय असतो, आणि पुन्हा रात्र पडून हा असहाय्यपणे विरघळतो. असं या ब्रह्माची सृष्टी ज्यांनी निर्माण केलेली आहे, बीज हे भगवंतांपासून आहे, पण ब्रह्माच्या जीवनावर आणि कशा प्रकारे ब्रह्मांपासून ही सृष्टी उत्पन्नही होते आणि ज्याचा नाशही होऊ शकतो. पण या सगळ्याच्या पलीकडे काय आहे, मग ही जर प्रकृती आहे, ज्याचं उत्पन्न होतो, प्रलय होतो, परंतु या सगळ्यापेक्षा जी वेगळी प्रकृती आहे भगवंतांची पराशक्ती, त्याचं काय होतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. याहून एक अन्य अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशी ही आध्यात्मिक भगवंतांचं जग आहे, जे गोलोक वृंदावन, जिथे बघा सगळेजण दिसतायत आपल्याला. आणि ही अत्यंत अशी अशी शक्ती आहे की जी अव्यक्त जड पदार्थांच्याही पलीकडे सनातन आहे, जी पराशक्ती आहे भगवंतांची, जी अविनाशी आहे, ज्याच्यावरती या कुठल्याही प्रकारचा प्रभाव जसं नाहीये म्हटलं त्याप्रमाणे, या संपूर्ण जगताचा प्रलय झाला तरी या सृष्टीचा, प्रकृतीचा नाश, भगवंतांच्या आध्यात्मिक प्रकृतीचा नाश होत नाही.
अशी ही श्रेष्ठ पराशक्ती आहे. मग हा गोलोक वृंदावनामध्ये मी तुम्हाला चार्ट दाखवीन की कशा प्रकारे पृथ्वी लोक आहे, मग गर्भोदकशाही विष्णू की ज्याच्यामध्ये ज्यांच्या बेंबीतून कमळ निर्माण झाले आणि जिथे ब्रह्मा आहेत, आणि मग त्यांच्यावरतीचे स्वर्गलोकाची काही जे काही लोक आहेत, आणि त्याच्या पलीकडे मग गोलोक वृंदावन आहे. मग आणि सर्वात खाली काय आहे तर मग नरकाच्या जे सुतल ततल पाताळ या सगळ्या हे आहेत, तर ते तुम्हाला याच्यावर ग्रुपवर शेअर केलं जाईल. हा जरा संक्षिप्त स्वरूपामध्ये मी आता सांगते तुम्हाला, परंतु हा जो चार्ट आहे खूप बारीक आहे ते, त्याच्यामुळे हा तर इथे स्वर भुवर सत्यलोक तपोलोक जनलोक महालोक स्वर भुवर हे सगळे आहेत, आणि खाली जे आहेत पृथ्वीच्या ही पृथ्वी आहे, भुवर आहे, आणि त्याच्या खाली तल वितल सुतल ततल महाकाळ महातल रसातल आणि पाताळ असे सगळ्या खालच्या योनीतले नरक लोक आहेत. आणि मग इथे ध्रुव लोक जे अढळ स्थान असलेले ध्रुव महाराज आहेत, आणि या सगळ्याची उत्पत्ती ही ब्रह्मांपासून झालेली आहे. आणि ज्या सगळ्यामध्ये गर्भोदकशाही विष्णू म्हणून तत्व आहे, हे तुम्हाला मी याच्यावरती शेअर करून पाठवते. ठीक आहे. खूप खोलात नाही याचं जायचं आता, आपण याविषयी थोडी माहिती जाणून घेतली. थोडा वेळ आहे ना, वेळ कमी आहे. हा, म्हणूनच असं होतं. ठीक आहे, याच्या पुढचं म्हणून असा हा गोलोक वृंदावन जे कुठेतरी या सगळ्याच्या जी पराशक्तीला आपण म्हटलं ही अविनाशी शक्ती आहे, आणि भगवंतांचं हे जे धाम आहे इथे कुठल्याही प्रकारची सच्चित आनंद, एक मिनिट, ठीक आहे, असे हे गोलोक वृंदावनातलं चित्र आहे की कशा प्रकारे सच्चित आनंद, जिथे आनंदमय म्हणजे सत की शाश्वत सगळं आहे. मग हे सगळं इतकं शाश्वत आहे, कुठल्याही प्रकारचं नश्वर नाही आहे इथली गोष्ट, आणि सगळं शाश्वत आहे. आणि भगवंतांनी ज्ञानाने परिपूर्ण असे, मग जिथे गायी आहेत गोपिका आहेत आणि जो काही प्रकाश आहे तो भगवंतांपासून आहे. इथे सूर्य चंद्र लाईटची काही आवश्यकता नाही, जे तेज आहे ते भगवंतांपासून सगळं तेज आहे. आणि असं हे गोलोक वृंदावन अतिशय प्रेममय, मग जिथे बघा तुम्ही बघताय प्राणी मात्र वासर सगळे एकत्रपणे कसे नांदतायत. आणि म्हणूनच अशा या गोलोक वृंदावनाला की ज्याचं अतिशय प्रेमळ असं चित्र आपण इथे बघतो आहोत. यास थोडस कमी बोलते, मला क्षमा करा, जरा घसा माझा त्रास देतो. हा, आणि मग हे मुकुंद माला स्तोत्र की जसं मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण करण्यासाठी आयुष्यभर सराव केला पाहिजे, त्याच अनुषंगाने हे कुलशेखर राजांनी लिहिलेलं एक काव्य आहे. कृष्णत्वडिया पदपंकजा पंजरांतम अत्यैव मी विशतु मानस राजा हंसहा प्राण प्रयाण समये कफवात पित्तैहि कंठवरोधन विधौ स्मरण कुटसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कृष्णा, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलाच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, त्याप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणाला अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद, वायू, पित्त आणि कफ यांच्या क्रियेने आकुंचन पावतो, तेव्हा मी तुझे स्मरण कसे करू शकेन? हरे कृष्ण. हरे कृष्ण. साधा प्रश्न विचारलाय की मग कशा प्रकारे तुझ्या चरण कमलांवर मला आत्ताच परवानगी दे का, म्हणून कुठेही असं लिहून ठेवलं नाहीये की तुम्ही तुमचं सगळं झालंय आणि आता, म्हणून प्रभुपाद म्हणतात की इंडियामध्ये कशा प्रकारे कृष्ण भावना जोपासली जाते की काही नाहीये करायला, तेव्हा मग नामस्मरण केलं जातं. परंतु ज्या ज्या परदेशामध्ये ज्यांनी गेले तिथे, तेव्हा तिथे कृष्ण
म्हणजे तुमच्या जर भक्तीमध्ये तुम्ही योग करताय तिथे कृष्ण मिसिंग असेल तर ती पूर्णपणे परिपूर्ण नाहीये ती गोष्ट. आणि म्हणूनच मग ज्या ज्या वयामध्ये तुम्ही कशा प्रकारे तर कफ वात पित्त यांनी बनलेली ही प्रकृती आहे, पण तुमचे जर जीर्ण अवयव झाले असतील, डोळ्याला नीट दिसत नसेल, बोलताना तोंडामध्ये पण कितीतरी त्रास होत असेल, सगळे अवयव जीर्ण झाल्यानंतर खरोखर तुम्ही नामस्मरण करू शकाल का? स्मरण करू शकता का? म्हणून त्याचा आयुष्यभर सराव कसा करायचा. म्हणूनच तुम्ही मला ती परवानगी द्या. या वयामध्ये तुम्ही मला त्याच वयामध्ये परवानगी देऊन तुम्ही मला त्या मार्गावरती निश्चितच मार्गस्थ करा आणि श्वासाच्या क्षणी, अगदी शेवटच्या श्वासाच्या क्षणी सुद्धा मी तुमचं स्मरण करू शकेन. मग तो घसा सुकलेला असेल किंवा ते अवयव सुद्धा जीर्ण झालेले असतील तर कशा प्रकारे मग ती जी एक मानसिक शक्ती आहे आणि त्यानुसारच जेव्हा भगवंतांचं स्मरण आधीपासून केलेलं असेल, आयुष्यभर सराव असेल, तर निश्चितच ते केलं जातं. अशा प्रकारे याला जाणायचंय. वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् तत् अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परम स्थानमुपैति चाद्यम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे, एक मिनिट, फार बारीक आले, तुम्ही वाचा. बर, फार बारीक आले. हा आता दिसतंय. हरे हा हा, आता हरे दिसतंय. कृष्ण लिंगल माताजी हा, वाच. आता दिसतो. जो दिसतंय, बर. मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाभ्यास, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम साधन कर्म, अं? सकाम कर्म करणे इत्यादी सकाम कर्म करण्यापासून इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परमशाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे की मग ज्या सकाम कर्मामध्ये मनुष्याला फळाची अपेक्षा म्हणून मनुष्य कर्म करतो, परंतु भक्तीमध्ये जो विलीन झालेला आहे, जो भक्ती मार्गाचा ज्याने स्वीकार केलेला आहे, तो भगवंतांना सगळी फळं अर्पण करतो आहे. मग जे काही तप करतोय, दान देतो आहे, दार्शनिक तथा सकाम इत्यादी करण्यापासून जे फळ प्राप्त होते, मग जे काही अशी व्यक्ती जी भक्तीमध्ये रममाण झालेली आहे, ती अशा कर्मांपासून आपोआपच ते कर्माची फळं त्यांना मिळतात आणि ती वंचित होत नाही. परंतु त्यांच्यासाठी ते कुठलंही नाविन्य नसतं, कारण ती अपेक्षा त्यांनी केलेली असते. परंतु निश्चित म्हणूनच या भौतिक जगतामध्ये सुद्धा असंच काल प्रभूजींनी खूप छान सांगितलं भागवतामध्ये की मग अशा युगामध्ये सुद्धा मनुष्य हळूहळू आध्यात्मिक प्रगती करून निश्चित या जगामध्ये सुद्धा त्या जीवनाला सुखी करू शकतो. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या गोष्टी आहेत. परंतु ज्या प्रकारे भगवंतांच्या सेवेमध्ये, भक्ती सेवेमध्ये स्वतःला रममाण केल्यानंतर अशा प्रकारे या फळांपासून तो भक्त वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस तो भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. अशा प्रकारे या भक्ती मार्गावरती आपण आता जाणतो आहोत. मग मिश्र भक्ती कशी आहे, मग मृत्यू समयी कृष्णाचं स्मरण आणि शुद्ध भक्तीने कशा प्रकारे कृष्णाचं स्मरण केलं जातं. भौतिक जग आणि आध्यात्मिक जगातला आपण फरक बघितलेला आहे. अर्जुनाने कुठले प्रश्न विचारले त्याबद्दल जाणलं आणि अशा प्रकारे प्राप्तीमध्ये शुद्ध भक्तीची मग कशा सकाम कर्माने मिळणारं फळ सुद्धा जर भक्तीमध्ये अर्पण केलेलं असेल तर निश्चितच असा भक्त या फळांपासून वंचित होत नाही आणि तो याही जगामध्ये तेवढ्याच उत्तम रीतीने आचरण करू शकतो. इति अष्टमोध्याय समाप्तः. या 8 प्रश्नांना उत्तर दिलेली आहेत भगवंतांनी. मृत्यू समयी ज्या भीष्म पितामहाचं आपण उदाहरण घेतलं आणि भरत महाराजांची कथा बघितली आणि त्यानंतर मग कशा प्रकारे अजामिलाची कथा बघितली की अजामिला भगवंतांच्या स्मरणाने, मग फक्त त्या नामस्मरणाने, नारायण या शब्दाने किती त्याच्यामध्ये त्याला भौतिक जगामध्ये पुन्हा जन्म म्हणून एक संधी मिळाली. आणि म्हणूनच अशी शुद्ध भक्तीची सर्वोच्चता ही कृष्णापासून सगळं जे आहे आणि ही जी अपरा शक्ती आहे, पराशक्तीपासूनच सगळं आहे आणि जो काही उत्पत्ती प्रलय तोही भगवंतांपासून आहे आणि ज्याच्यावरती भगवंतांचं कुठलाही प्रभाव नाही, ते अलिप्त आहेत या सगळ्यापासून, सगळ्याची निर्मिती करून. आणि ज्या गोलोक धामाला आपण बघितलं की जिथे चंद्र सूर्याचा प्रकाश गरज नाहीये वेगळी, जिथे भगवंतांपासूनच सगळं तेज आहे.
अशा प्रकारे हा 8वा अध्याय संपलाय. मी शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग थांबवते.